वैशालीज वर्क लाईफ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन हिट करा म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील आणि तुम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ मिस करणार नाही. नमस्कार, तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी मी माझा किचन टूरचा व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओला सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला. खूप कमेंट्स आणि ॲप्रिशिएटही केलं तुम्ही सर्वांनी मला. तर त्या कमेंट्स वाचताना आणि त्यांना रिप्लाय करताना मला खरंच खूप छान वाटत होतं. तो व्लॉग अजूनही तुम्ही जर पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. एकदा नक्की चेक करा. ऑफिसचं काम, मुलाला सांभाळणं आणि त्याबरोबरच घर सांभाळणं हे सगळं करत असताना किचन साफ ठेवणं खरंच खूप चॅलेंजिंग आहे. मागच्या ब्लॉगमध्ये काही तुम्ही प्रश्नही मला विचारले. त्यातीलच जितकी जमतील तितकी प्रश्नांची उत्तरं मी नक्की देईन आणि त्याबरोबरच मी घर आणि किचन साफ करण्यासाठी नेमकं काय काय करते, ज्यामुळे माझं किचन तुम्हाला इतकं फ्रेश आणि सुंदर दिसतं. तर त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. मला किचन पॅरललच का पाहिजे किंवा पॅरललच का आवडतं असा क्वेश्चन मला विचारला होता किरण थोरात यांनी. तर फक्त पॅरललच किचन पाहिजे असं नाही, मला एल शेपमध्ये किचन असलं तरी चाललं असतं. पण माझं जे थोडं वेगळे प्लॅन आहेत, त्यामुळे त्या प्लॅननुसार मला पॅरलल किचन चीच डिझाईन मला हवी होती. बाकी असं सामान ठेवायला किंवा घ्यायला आणि किचनमध्ये फिरताना त्यामुळे जास्त गर्दी होत नाही, म्हणून मला पॅरलल किचन हे हवं होतं. आता वेगवेगळ्या किचनमध्ये ना वेगवेगळे चॅलेंजेस असतात. म्हणजे डिरेक्शनचा चॅलेंजेस असू शकतो, तर बिल्डरनी जे पिलर्स असतात तर त्या पिलर्सचं डिझाईनही वेगळं असतं. त्यामुळे प्रत्येकाच्या किचनची डिझाईन आणि रचना ही खरंच वेगवेगळी असते. पण ते वापरायला आणि यूज करताना प्रसन्न वाटलं पाहिजे, हे इम्पॉर्टंट आहे. मग तुम्ही रेंटेड घरात राहत असा किंवा तुम्ही स्वतःच्या घरात. त्यामुळे ना मला माझ्या किचनवर जास्तीत जास्त गर्दी करायला आवडत नाही. प्राजक्ताताई आणि दीप्तीताईंनी मला काही विचारलं होतं की तू गॅस स्टोवच्या वरती जी चिमणी आहे ना ती बसवून का नाही घेतलीस, मग त्यामुळे फर्निचर तेलकट होत असेल ना, म्हणजे फोडणी दिल्यानंतर वगैरे. तर हो ताई, खरंच तेलकट होतं. पण किचनमध्येच ना एक अशी विंडो आहे, जेव्हा स्वयंपाक करताना फोडणी देताना न विसरता प्रत्येक वेळी भाजी बनवताना ती ओपन करावीच लागते. पण तरीही तेलकट होतंच फर्निचर. पण मग मी हे असं जेव्हा वीकली क्लिनिंग करते, त्यात जितकं जमेल ना तितकं कॅबिनेट स्वतः साफ करत असते आणि त्यासाठीही मला चिमणी बसवायला हवीच होती असं नेहमी वाटतं. मी काहीतरी करेन यासाठी, पुढील काही व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. मी जेव्हा वीकली क्लिनिंग करते ना, त्या सगळे कंटेनर्स जे किचन काउंटरवरती आहेत ना ते सगळे स्वच्छ पुसून घेते आणि जर जास्तीच खूप तेलकट वाटत असतील तर त्यांना घासूनही घेते. कारण स्वयंपाक करताना महत्त्वाचं म्हणजे छान वाटलं पाहिजे. गॅस स्टोव आपण रोजच घासतो, परंतु इतकं डीप स्वच्छ करणं पॉसिबल होत नाही रोज. म्हणजे ऑफिसचं काम करूनच आपण इतकं कंटाळलेलो असतो, इतकं थकलेलो असतो की जेवण बनवून घरातील लोकांना दिलं तेच खूप झालं वाटतं. मग आपल्या जीवाचा पण आपणच विचार करायला हवं की नाही. मग ही सगळी कामं रोज रोज जमत नाहीत, तर मग न विसरता वीकली करायची. गॅस आणि काउंटरटॉप स्वच्छ घासून घ्यायचा, कारण फक्त पुसलं तर त्याचा तेलकटपणा अजिबात जात नाही. त्यामुळे डिश लिक्विड किंवा सोप जे पण काही तुम्ही यूज करत असाल तर त्याने स्वच्छ करून घ्या. म्हणजे आठवडाभर फक्त स्वयंपाक झाल्यावर किचन कट्टा पुसून घेतला तरी जमतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला वेळ वाचतो. किचन साफ राहतं आणि टेन्शन, गिल्ट येत नाही की बाबा माझं घराकडे लक्ष नाही किंवा मला लक्ष देता येत नाही. चला तर मग बघूया याच्यासाठीच्या काही आयडिया. कुठे काय ठेवायचं या अगोदर हे लक्षात घ्या की जास्तीत जास्त जागा ही तुम्हाला वापरण्यासाठी लागणार आहे. एकदा रॅक वगैरे जेव्हा ठेवलं की ते पुन्हा पुन्हा ॲडजस्ट किंवा जागा बदलण्याची गरज लागली नाही पाहिजे. त्यामुळे गॅसच्या दोन्ही बाजूला ना कमीत कमी सामान ठेवा आणि जास्तीत जास्त तुमचा जो स्पेस आहे ते तुम्हाला वापरण्यासाठी ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे खूप जास्त प्रमाणात लागणाऱ्या वस्तूच फक्त तुम्ही किचन काउंटरच्या वरती ठेवा. मी त्यासाठी ना 2 लेअर्सचं एक शेल्फ रॅक घेतलेला आहे. तर ते मी किचनवर ठेवते, ज्यामध्ये मी फक्त आणि फक्त रोज आणि प्रत्येक वेळी खूप प्रमाणात ज्या स्वयंपाकासाठी गोष्टी लागतात ना तर त्याच ठेवते. हे जे रॅक खाली आहे ना तर त्याला असं रॅकच्या साईडला ना असे थोडे रॉड बाहेर आलेले आहेत. त्यामुळे ना जेव्हा क्लिनिंग वगैरे करायची असते ना त्यावेळी थोडी मला काळजी घ्यावी लागते. रॅक खरंच खूप छान आहे, स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे. पण गडबडीत जेव्हा स्वच्छता करायला लागतो ना आपल्याला, धावपळ असते, मग आपण पटकन पुसण्याच्या ह्याच्यामध्ये नेहमी दुखापत होत असते. तर कधी माझ्या नखांना लागतं, कधी बोटांना लागतं. तुमच्याकडे जर असं रॅक असेल ना तर फक्त तुम्ही ऑर्डर नक्की करा, कारण रॅक खूप छान आहे. परंतु फक्त स्वच्छता करत असाल ना तर थोडं जपून वापरा, एवढंच.
खूप जास्त मोठे रॅक किचनवर ठेवण्यात काही अर्थ नाही, कारण त्याने जेवढी जास्त स्पेस व्यापली जाणार आणि ते पुन्हा आपला जो किचनचा एरिया ना तो कमी होणार. त्यामुळे खूप मोठे रॅक किचनवर अजिबात ठेवू नका. जे एका बाजूला असे कॉर्नरला बसू शकतात ना, असेच रॅक सिलेक्ट करा, कारण किचनचा कॉर्नर हा आपण कमीत कमी यूज करतो. मी अर्धं सामान राहिलं तर त्याला असे हे क्लिप्स लावून ठेवते बघा, म्हणजे ते हाताळायलाही सोपे जातात आणि इकडून तिकडे जेव्हा आपण शिफ्ट करत असतो तेव्हा ते सांडण्याची भीती राहत नाही. तिसरी गोष्ट ती म्हणजे किचन काउंटरवरती ना जास्तीत जास्त जागा मिळावी म्हणून किचन स्लॅबच्या वरती जे व्हर्टिकल स्पेस असते ना, तर त्याचा यूज करा. तिथे स्मॉल कंटेनर्स किंवा स्मॉल ऑर्गनायझर्स तुम्ही ड्रिल करून किंवा स्टिकर्सनी चिकटवून फिक्स करून घेऊ शकता. हा जो रॅक आहे तर त्याच्या खाली ना मी असा एक पेपर टाकून घेतलेला आहे, ज्याने बरण्या अशा तिरक्या अजिबात होत नाहीत आणि पडण्याचीही भीती वाटत नाही. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे वीकली क्लिनिंग. वीकली क्लिनिंग करत असताना ना मी जे हे जार रिकामे किंवा सामान कमी झालेलं असतं ना, तर ते रिफिल करून घेत असते, ज्याने गडबडीत सामान संपल्यामुळं धावपळ आणि चिडचिड होत नाही. मला शिल्पा कुलकर्णी ताईंनी कमेंट केली होती की तू मिठासाठी चिनी मातीची भरणी यूज कर किंवा त्या भरणीमध्ये जो चमचा आहे ना, तर तो स्टीलचा मी यूज करते, तर तो वापरू नको, तू लाकडाचा वापरू शकते. तर मी खरंच याच्यावर विचार केला. त्याचे फायदे आहेत, कारण मिठाची आणि स्टीलचा जो चमचा असतो ना, त्याची रिॲक्शन होते आणि चमच्याला गंज चढतो. त्यामुळे नक्की शिल्पाताई मी नक्की वापरेन. पुढच्या काही ब्लॉग्समध्ये तुम्हाला नक्कीच ते दिसेल. काहीतरी ना अवेळी खाण्यासाठी लाडू बनवून ठेवतच असते, म्हणजे तेच लगेच घेता यावेत म्हणून. आणि म्हणून ते किचनच्या काउंटरवरतीच मी असे ठेवलेत, कारण खूप वरती जर ठेवले ना तर ते माझ्या मुलाच्या असे हाताशी येत नाहीत आणि तो खुर्चीवर चढ किंवा किचन कट्ट्यावर चढ हे असे उद्योग काहीतरी करतो. त्यामुळे हे असं खाली ठेवलेलंच बरं. हे मी काळे तीळ आणि खारीक आणि गूळ याचेच फक्त लाडू आहेत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची साखर मी वापरलेली नाहीत आणि फक्त बाइंडिंगसाठी मी त्याच्यामध्ये तुपाचा यूज केलेला आहे. माझ्या किचनमधल्या काचेच्या बरण्या आहेत ना, त्या सर्वांना खूप आवडल्यात. तशा कमेंट्सही तुम्ही केल्या मला. ह्या ज्या बरण्या आहेत ना, खरंच यूज करायला खूप छान आहेत. ही मोठी बरणी आहे ना, तर त्यामध्ये ना ऑलमोस्ट 1.5 किलो एवढं सामान बसतं आणि ते 1 ते 1.5 महिना सहज पुरतं. मग जेव्हा सामान संपेल तेव्हा त्या मी डायरेक्टली धुते आणि त्याच्या जागेला ठेवून देते. मग जेव्हा वीकली क्लिनिंगमध्ये परत दुसरं सामान त्याच्यामध्ये भरता येतं. छोटी जी बरणी आहे त्याच्यामध्ये मी ऑलमोस्ट अर्धा किलोपेक्षा जास्त सामान बसतं त्याच्यामध्ये. जेव्हा किचन हे ऑर्गनाइज असतं ना, तर ते वेगळ्या आनंदाने मी जरा स्वयंपाक करते आणि मला जरा छान वाटतं. एका ताईने मला कमेंट केली होती की ही जी बरणी आहे तर त्याच्यामध्ये किती दिवस सामान असं हवाबंद किंवा नीट राहू शकतं. तसं तर मी असं किती वर्षापर्यंत हे नाही सांगू शकणार, पण मी जास्तीत जास्त 1 ते 2 महिन्यांपर्यंत ठेवलेलं आहे आत्तापर्यंत सामान आणि एअरटाईट आहे याचं झाकण संपूर्णपणे. त्याच्यामुळे खूप छान राहतं सामान, म्हणजे आळी त्याला आत्तापर्यंत माझ्या सामानाला तरी लागलेली नाही. बरणी काचेची असल्यामुळे काय होतं की त्याला वेगळा वासही लागत नाही, म्हणजे ज्या प्रकारचं सामान असेल तर त्याचा सुगंध तसाच राहतो. एकसारख्या जर अशा बरण्या असल्या ना की दिसायला छान तर दिसतातच, पण खूप जागाही घेत नाहीत त्या. आणि कारण वेगवेगळ्या शेपच्या ज्या बरण्या असतात ना, त्या ऑर्गनाइजही करता येत नाही आणि तुम्ही कितीही त्याला ॲडजस्ट केलं ना तरी ते छानही दिसत नाही. त्यामुळे बरण्या निवडताना ना त्याची साईज आणि शेप तुमच्या किचन काउंटर आणि हाताळायला किती सोपं आहे तर त्यावरून निवडा. म्हणजे दुसऱ्यांच्या घरामध्ये किती छान दिसतंय किंवा ती बरणी किती छान आहे फक्त म्हणून त्याचा साठा करू नका. 5वी गोष्ट आहे ती म्हणजे भांडी घासून झाल्यानंतर ना त्यांना त्यांच्या जागी लगेच ठेवून द्या. कोणतंही भांडं असू देत, म्हणजे एक छोट्यातली छोटी गोष्ट असू दे तुमच्या किचनमधली, तर त्याला ना एक अशी डेडिकेटेड जागा म्हणजे फिक्स जागा करून ठेवा. म्हणजे तुम्ही कितीही गडबडीत असू द्या, तुम्हाला ती गोष्ट त्या जागेला ठेवण्याची एक सवय लागेल. जर फिक्स जागा नसेल ना तर गोंधळ अजूनच वाढतो, कारण आपण त्या एखाद्या गोष्टीला जागा नसल्यामुळे आपण ती कुठेतरी ठेवतो. परत जेव्हा ते आपल्याला गोष्ट सापडायची गरज असते त्यावेळेस ते आपल्याला स्वतःला सुद्धा सापडत नाही. त्या किचन ऑर्गनाइज त्याच्यामुळे कधीच दिसणार नाही. जर असा वेळ असेल ना तर जेव्हा भांडी घासून झालेली असतात ना, इमिजिएटली लगेच पुसून ठेवा. अगदीच नसेलच वेळ तर त्यांना थोडा वेळ सुकू द्या आणि मग ठेवा. प्रयत्न करा की एक प्रकारचे जी भांडी असतात ना, म्हणजे कढया जसं असतात तर एकात एक घालून, तुम्ही पातेले वगैरे असतात तर एकात एक घालून ठेवता येतील, म्हणजे ते जास्त जागा घेत नाही आणि तुम्हाला वापरताना सोपं जाईल. फक्त किचन कॅबिनेट्सच्या मागे झाकून जातं म्हणून उगाच काहीतरी किंवा कुठेतरी ठेवू नका. त्यामुळे तुम्हालाच त्रास होईल आणि तुम्हाला जेव्हा खरं सापडण्याची गरज आहे ना त्यावेळेस काहीही सापडणार नाही.
मी रोज ना माझा स्वयंपाक झाल्यानंतर म्हणजे सकाळचा जेव्हा माझा स्वयंपाक होतो त्यावेळेस मी रात्रीची भांडी लावते. म्हणजे सकाळी भांडी घासण्यापूर्वी मी रात्रीची भांडी घासून लावून घेत असते. माझा किचन स्लॅब खूप जास्त मोठा नाही, त्यामुळे त्यावर जास्त सामान मला ठेवताही येत नाही. जेव्हा मला ऑफिसची आणि टिफिन बनवायची गडबड असते, मी घरात कुठे काय ठेवलं आहे याचा जास्त विचार करू शकत नाही ना. किचनवरच्या सगळ्या वस्तूंना हात लागू पडू शकतात किंवा हातामुळे त्या अजून खराब होऊ शकतात आणि त्याला स्वच्छ करणं अजूनच अवघड होतं. त्यामुळे जितकं कमीत कमी किचनवरती ठेवता येईल तेवढं मी ठेवते. मी माझी किचनमधली अजून एक्स्ट्राची जी भांडी आहेत ना, ती एका मोठ्या डब्यामध्ये भरून किचन काउंटरच्या वरती जे एक्स्ट्रा व्हाईट कलरचे कॅबिनेट्स आहेत ना, तर तिथं ठेवून दिलेले आहेत. 6वा पॉईंट म्हणजे किचनवर नेहमी असा एक रुमाल किंवा नॅपकिन यूज करा. जरी तुम्ही किचनमध्ये काहीही करत असाल किंवा नसाल तरीही. त्यामुळे थोडंफार जरी काही सांडलं तर ते नॅपकिनवरती सांडेल आणि तुम्हाला ते नॅपकिन क्लीन करणं सोपं आहे. किचन स्लॅब सारखा वारंवार पुसत बसण्याची गरज लागणार नाही. चपाती किंवा रोटी बनवताना जो नॅपकिन आपण पोळपाटाखाली अंथरतो तर त्याच्यासाठी एक वेगळं कापड वापरा. म्हणजे तोच कपडा परत अंथरल्यामुळं किंवा तोच कपडा परत दुसऱ्या डब्यांना लागून तो डबा खराब होणार नाही आणि तेलकट होणार नाही. किचन स्वच्छ राहील. 7वा पॉईंट म्हणजे एकदा स्वयंपाक झाला की सगळं राहिलेलं जे अन्न आहे ते वेगळ्या कंटेनरमध्ये काढून मग ठेवा. म्हणजे किचनवरती ना अस्वच्छता दिसणार नाही आणि चांगलं ऑर्गनाईज दिसेल. किचनवर भरमसाठ सामान ठेवून गर्दी अजिबातही करू नका. गर्दी असेल तर तुमचाच कामाचा स्पीड कमी होणार आहे आणि तुम्हाला एका जागेवरून वस्तू दुसरीकडे ठेवावी लागणार, मग तुमचं काम करावं लागणार. त्याच्यामुळे तुमचा टाईमही खूप जाणार. तर या होत्या माझ्या काही किचन काउंटर ऑर्गनायझेशनच्या टिप, ज्या मी माझं किचन क्लीन ठेवण्यासाठी यूज करते. आणि कितीही काम असलं ना तरी माझं किचन स्वच्छ राहतं, स्वच्छ दिसतं आणि खूप फास्ट माझं सगळी कामं होतात. मला अजिबातही गोंधळल्यासारखं होत नाही. दररोज माझं किचन हे असंच दिसतं. तर हे आहे माझं क्लीन आणि ऑर्गनाइज्ड किचन काउंटर टॉप. कशा वाटल्या ह्या टिप्स मला कमेंट करायला अजिबातसुद्धा विसरू नका. अस्वच्छतेपासून बऱ्यापैकी दूर आहे. भेटूया मग अशाच अजून छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.